मी तुझीच राजानू माझं भिडलो रंगा माझं भिडलो तू पण माझी जादू मी तुझं मजनू जय शिवराय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या जीके करेक्शन इन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये। तर मित्रांनो, आपण आपला आजचा व्हिडिओ माझे जानू हे जे काही मराठी गाणं आहे, तर या मराठी गाण्यावरती आपण आजचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि व्हिडिओ एकदम छान आणि भारी झालेला आहे मित्रांनो। आणि आपण आधी या गाण्यावरती पण एक व्हिडिओ केलेला आहे मित्रांनो, तर त्या व्हिडिओला पण तुम्ही चांगलं सपोर्ट केलेले। तशाच प्रकारे आपल्या आजच्या व्हिडिओला सपोर्ट करायचे। जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राइब करून घ्यायचे आणि आजच्या व्हिडिओला एक लाईक करून टाकायचे मित्रांनो, आणि छान अशी एक कमेंट पण करून टाकायची आजच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये। आणि आजच्या व्हिडिओच्या लिंकला तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर शेअर पण नक्कीच करून टाका। आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी जेवढे मटेरियल यूज केलेले जसे की बीट मार्क आणि शेकी पिक्स आणि ऑल मटेरियल, हे सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटून जाणार मित्रांनो। तर वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन खाली भेटून जाणार आपल्या आजच्या व्हिडिओचा। नंतर त्या लिंकवरती क्लिक करायचे, नंतर ती लिंक तुम्हाला डायरेक्टली गुगलवरती घेऊन जाणार। नंतर गुगलवरती तुम्हाला जीके करेक्शन नावाची एक वेबसाईट दिसेल, तर त्या वेबसाईटला तिथून ओपन करायचे। नंतर त्या वेबसाईटवरती तुम्हाला आपला आजच्या व्हिडिओचं सर्व मटेरियल भेटून जाणार। जर तुम्हाला मटेरियलचे पोस्ट सापडत नसेल तर वरती सर्चचं आयकन दिलेले, तर त्या सर्चच्या आयकनमध्ये आपला आजच्या व्हिडिओचं नाव टाकायचं, जे काही टायटल नेम असतं तर ते टायटल नेम टाकायचे। नंतर तिथं तुम्हाला आपला आजच्या व्हिडिओचं जे काही मटेरियलचे पोस्ट असेल तर ते मटेरियलचे पोस्ट तिथे तुम्हाला दिसेल मित्रांनो। तर त्या पोस्टवरती क्लिक करून तिथून मित्रांनो आधी बीट मार्क शेकी पिक्स लिंक इनपुट करून घ्यायचे तुमच्या alight मोशन ॲप्लिकेशनमध्ये। नंतर ऑल मटेरियलच्या लिंकने जीप फाईलला डाउनलोड करून जीप फाईलला पण लगेच ओपन करून घ्यायचं आहे। आणि जर तुम्हाला आपली वेबसाईट सापडत नसेल किंवा आपल्या वेबसाईटवरून मटेरियल घेता येत नसेल किंवा जीप फाईलला ओपन करता येत नसेल तर याच्यावरती आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ बघून घ्यायचा। तर त्या व्हिडिओची लिंक पण मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन खाली दिलेले आहे मित्रांनो, तर तिथून नक्की एकदा तो व्हिडिओ बघून घ्यायचा आहे। तर आता आपला आजच्या व्हिडिओला एडिटिंग करण्यासाठी अशा प्रकारे आपलं जे काही alight मोशन ॲप्लिकेशन आहे तर याला ओपन करायचे। नंतर प्रोजेक्टच्या ऑप्शनमध्ये यायचे। नंतर आता तुम्ही जे काही दोन लिंक इनपुट केले असतील बीट मार्क आणि शेकी पिक्सचे, तर त्यांचे दोन अशा पद्धतीचे दोन प्रोजेक्ट बनलेले असतील। त्यांपैकी आपला जो काही पहिला बीट मार्कचा प्रोजेक्ट आहे तर बीट मार्क प्रोजेक्टला अशा प्रकारे ओपन करायचे। नंतर इथे मी तुम्हाला अशा प्रकारे खूप सारे ग्रुप्स वगैरे लावून दिलेले बघू शकता। शेवटी पण मी तुम्हाला एक ग्रुप लावून दिलेले आणि सुरुवातीला पण मी तुम्हाला 4 ग्रुप लावून दिलेले बघू शकता। तर आता मी तुम्हाला जे ग्रुपमध्ये मी तुम्हाला चेंजेस करायला सांगणार आहे तेच तुम्हाला चेंजेस करायचे आहेत, ओके। तर आता हा जो काही आपला पहिला नंबरचा ग्रुप आहे मित्रांनो बघू शकता, हा ग्रुप 1 नावाचा, तर याला सोडून द्यायचे। तर याला ओपन पण करायचे नाही किंवा याला डिलीट पण करायचे नाही, तर हा जसं आहे तसं राहू द्यायचे या ग्रुपला। आता त्याच्या खालचं जे काही ग्रुप आहेत मित्रांनो 3 G2 G3 G4 नावाचे जे काही 3 ग्रुप आहे बघू शकता। तर आता जो काही आपला G2 नाव आहे मित्रांनो, पहिला हा जो काही 2 नंबरचा ग्रुप आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपच्या ऑप्शनमध्ये यायचे। नंतर या ब्लॅक फोटोवरती क्लिक करायचे, कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये यायचे। नंतर फोटोच्या नावावरती क्लिक करायचे। नंतर इथं तुम्हाला वरती बाजूला तुम्हाला कोणत्याही एका फोल्डरचं नाव दिसेल तर या फोल्डरच्या नावावरती क्लिक करून द्यायचे। नंतर आता तुमचे फोटो ज्याही फोल्डरमध्ये असतील तर त्या फोल्डरला अशा प्रकारे सिलेक्ट करायचे। नंतर मित्रांनो इथून तुम्हाला जो काही तुमचा फोटो घ्यायचा असेल तर त्या फोटोला सिलेक्ट करायचे। जसं की मित्रांनो इथून आता मी कोणता एक फोटो घेतो, तर अशा प्रकारे इथून मी हा फोटो घेतलेला बघू शकता। अशा प्रकारे फोटो सिलेक्ट करायचे। नंतर या प्लसच्या बटनवरती अशा पद्धतीने क्लिक करून द्यायचे। त्यानंतर बघू शकता आपल्या या गोल सर्कलमध्ये आपला फोटो लागून गेलेले। नंतर जर तुम्हाला फोटो खालीवरती घ्यायचे म्हणजे थोडंफार खालीवरती करायचे फोटोला, तर त्यासाठी काय करायचे, आता या फोटोवरती क्लिक करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनमध्ये यायचे। नंतर अशा प्रकारे तुम्ही या फोटोला अशा प्रकारे खालीवरती आजूबाजूला घेऊ शकता। अशा पद्धतीने बरोबर ॲडजस्ट करून लावून घ्यायचे या फोटोला, ओके। नंतर पुन्हा अशा पद्धतीने बॅक यायचे या ग्रुपमधून। नंतर बघू शकता आपल्या या ग्रुपमध्ये आपला फोटो लागून गेलेला आहे। सेम अशाच प्रकारे जे काही आता G3 आणि G4 जे काही 2 ग्रुप आहेत आपले उरलेले, तर दोघं ग्रुपमध्ये जाऊन तुम्हाला अशा प्रकारे तुमचे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत। आणि मित्रांनो एक लक्षात राहू द्यायचे, तर आजच्या व्हिडिओसाठी आपल्याला जेवढे फोटो लागणार आहे मित्रांनो तर ते सर्व फोटोंची साईज तुम्हाला 4.5 साईजमध्ये कट करून घ्यायचे। जर तुम्हाला ती साईज 4.5 साईजमध्ये कट करता येत नसतील तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ पण बघून घ्यायचे। तर त्या व्हिडिओची लिंक पण मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन खाली देऊन देणार, तिथून नक्की एकदा तो व्हिडिओ पण बघून घ्यायचा आहे, ओके।
तर मित्रांनो आता मी जे काही ते सुरुवातीला 3 ग्रुप होते बघू शकता, G2 G3 G4 जे काही 3 ग्रुप होते तर यांच्यामध्ये अशा प्रकारे मी फोटो चेंज करून घेतलेले बघू शकता। अशा प्रकारे तिघ ग्रुपमध्ये तुम्हाला तुमचे फोटो चेंज करून घ्यायचे। नंतर अशा पद्धतीने शेवटी यायचे। शेवटी पण तुम्हाला ग्रुप लावून दिलेले बघू शकता, तर याला पण अशा प्रकारे ओपन करायचे। नंतर इथं पण तुम्हाला एक खाली जे काही लास्टला ब्लॅक फोटो दिसत आहे बघू शकता, तर या ब्लॅक फोटोवरती क्लिक करायचे। कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये जाऊन अशा प्रकारे इथून पण तुम्ही तुमचा फोटो घ्यायचे। तर अशा प्रकारे कोणता एक फोटो घेऊन घ्यायचे। तर इथून मी आता कोणता एक फोटो सिलेक्ट करून घेतो अशा प्रकारे बघू शकता। नंतर अशा प्रकारे फोटो घेऊन घ्यायचे। नंतर या ग्रुपमधून बाहेर यायचे। त्यानंतर आता आपले ग्रुपमधलं जे काही फोटो वगैरे होतं तर हे सर्व लावले गेलेले बघू शकता। आता मित्रांनो आता मी तुम्हाला इथं जे काही आता शेवटीपर्यंत हे बेटमार्क लावून दिलेले बघू शकता। आता हे सर्व बेटमार्क प्रमाणे तुम्हाला तुमचे फोटो लावायचे आहेत। तर अशा प्रकारे आपला जो काही 3.9 सेकंदावरती बेटमार्क आहे तर याच्यावरती यायचे। प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे। नंतर इथून तुम्ही तुमचा फोटो घ्यायचा अशा प्रकारे फोटो घ्यायचे। नंतर अशा पद्धतीने आपला जो काही पुढचा बेटमार्क असेल तर या पुढच्या बेटमार्कवरती यायचे। नंतर या आयकॉनवरती क्लिक करून फोटोचा पुढचा भागला कट करून द्यायचे। तर अशाच प्रकारे आता मी तुम्हाला शेवटीपर्यंत जेवढे बेटमार्क लावून दिलेले बघू शकता, तर हे सर्व बेटमार्क प्रमाणे तुम्हाला अशा पद्धतीने तुम्हाला तुमचे फोटो लावायचे आहेत। ओके, तर मी पटापट आता सर्व फोटो लावून घेतो। तर इथून मी थोडंसं व्हिडिओ स्किप करून घेतो। तर मित्रांनो आता मी शेवटीपर्यंत जेवढे अशा प्रकारे सर्व बेटमार्क होते तर हे सर्व बेटमार्क प्रमाणे मी अशा पद्धतीने सर्व फोटो लावून घेतलेले बघू शकता। तर अशा पद्धतीने तुम्हाला हे सर्व बेटमार्क प्रमाणे तुम्हाला तुमचे फोटो लावून घ्यायचे आहेत। आणि जो काही आपला शेवटचा बेटमार्क आहे तर याला सोडून द्यायचे, नाहीतर तुम्ही चुकून इथं तुम्ही फोटो लावून देणार। म्हणून मित्रांनो हा जो काही शेवटचा ग्रुप आहे म्हणजे शेवटचा जो काही आपला बेटमार्क आहे तर याला सोडून द्यायचे, कारण की इथं आपण या ग्रुपमध्ये फोटो लावलेले आहे म्हणून इथं तुम्हाला फोटो लावायचे नाही। ओके, तर शेवटचे बेटमार्क सोडून द्यायचे। त्यानंतर आता आपले जेवढे सर्व बेटमार्क आहेत तर हे सर्व बेटमार्क प्रमाणे तुम्हाला अशा पद्धतीने तुम्हाला तुमचे फोटो लावून घ्यायचे। ओके, तर अशा प्रकारे सर्व फोटो वगैरे लावल्यावर मित्रांनो अशा पद्धतीने आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे। नंतर प्लसचं बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे। नंतर इथून अशा पद्धतीने बॉर्डर पिंज घेऊन घ्यायचे। नंतर ही पिंजला पण अशा पद्धतीने व्हिडिओच्या शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे। त्यानंतर आता आपले सर्व मटेरियल आणि फोटो वगैरे लावले गेलेले बघू शकता। त्यानंतर आता आपल्याला हे जे काही आता आपण बेटमार्क प्रमाणे फोटो लावलेले आहेत तर हे सर्व फोटोंना आता आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचे आहेत। तर त्यासाठी अशा पद्धतीने बॅक येऊन आता जो काही आपल्या इफेक्टचा प्रोजेक्ट असेल तर इफेक्टच्या प्रोजेक्टला अशा पद्धतीने ओपन करायचे। नंतर आता जो काही आपला हा पहिला फोटो आहे तर या पहिल्या फोटोवरती क्लिक करायचे। नंतर इफेक्ट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, 3 डॉटवरती क्लिक करायचे आणि इथून कॉपी इफेक्ट करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने। ओके, नंतर पुन्हा बॅक येऊन अजून आपल्या बेटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे। नंतर अशा पद्धतीने पुढे यायचे। आता मित्रांनो आपला जो काही इथं हा 4.18 सेकंदावरती बेटमार्क आहे इथं बघू शकता। इथं 2 बेटमार्क दिसत आहे बघू शकता तुम्हाला। तर इथं यायचे। आता नंतर खाली यायचं इथं अशा पद्धतीने। आता मित्रांनो आता 4.18 सेकंदापासून तर तुम्हाला शेवटीपर्यंत जेवढे तुम्हाला अशा प्रकारे मध्ये 2 बेटमार्क दिसतील बघू शकता या अशा पद्धतीने। तर जे काही तुम्हाला 2 बेटमार्क दिसतील तर हे 2 बेटमार्कच्या पुढचे फोटोंना तुम्हाला अशा पद्धतीने हा वाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे। फक्त मित्रांनो जे अशा पद्धतीने 2 बेटमार्क दिसतील तर त्यांच्या पुढचे फोटोंना तुम्हाला हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे। ओके, तर बघून घ्या मी कोणत्या फोटोने इफेक्ट पेस्ट करतोय। तर तुम्ही पण अशा पद्धतीने याच फोटोंना तुम्हाला इफेक्ट पेस्ट करायचे 2 बेटमार्कचे पुढचे फोटोंना। ओके, तर अशा प्रकारे पटापट यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। तर मित्रांनो बघू शकता आता जे काय आता शेवटीपर्यंत हे सर्व 2 बेटमार्कच्या पुढे एक फोटो येत होता तर यांना मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेले आहे। अशा प्रकारे 2 बेटमार्कच्या पुढच्या फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे। नंतर पुन्हा बॅक येऊन अजून आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे। आता जो काही आपला शेवटचा 2 नंबरचा फोटो आहे इथं तर याच्यावरचे इफेक्ट कॉपी करून घ्यायचे तिथून अशा पद्धतीने। नंतर पुन्हा बॅक येऊन आपल्या बेटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे। नंतर अशा पद्धतीने आपला जो काही पहिला बेटमार्क आहे इथं आपला 3.9 सेकंदावरती तर याच्यावरती यायचे। नंतर खाली यायचे। आता मित्रांनो 3.9 सेकंदापासून तर शेवटीपर्यंत आता आपले जेवढे सर्व बेटमार्क प्रमाणे लावलेले फोटो राहिलेले आहेत बघू शकता अशा प्रकारे। तर हे सर्व राहिलेले फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। फक्त जे फोटो राहिलेले असतील आपले तर यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे। ओके, तर अशा प्रकारे पटापट यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे। तर मी पटापट यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करून घेतो। तर मित्रांनो आता मी शेवटीपर्यंत जेवढ्या अशा पद्धतीने आता हे राहिलेले फोटो होते तर यांना मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेले बघू शकता। तर अशा प्रकारे तुम्ही सर्व राहिलेले फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे। तर आता हे सर्व राहिलेले फोटोंना इफेक्ट पेस्ट केल्यावर मित्रांनो त्यानंतर आता आपला व्हिडिओ बनवून झालेले। आता या व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी वरती तुम्हाला जे काही शेअरचं आयकॉन दिलेले तर या शेअरचं आयकॉनवरती क्लिक करून द्यायचे।
नंतर व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला एक तुम्हाला एक छोटंसं ॲरो दिलेले आहे, तर या छोट्याशा ॲरोवरती क्लिक करायचे, रेझोल्युशनवरती क्लिक करायचे. नंतर इथून अशा पद्धतीने क्वालिटी सिलेक्ट करून घ्यायचे. नंतर तुम्हाला खाली एक क्वालिटी नावाचे रेस दिलेले, तर ही रेस तुमचे कमी असेल किंवा फुल असेल तर हिला अशा पद्धतीने 5 ते 6 MBPS पर्यंत करून घ्यायचे. नंतर तुम्हाला एक खाली मोठं एक्सपोर्ट नाव दिसत आहे, तर अशा पद्धतीने या मोठ्या एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून द्यायचे. त्यानंतर तुमचा व्हिडिओ सेव्ह व्हायला चालू होऊन जाणार. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी लाईक करायचे. जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे. आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही समजलं नसेल किंवा काही अडचण येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करायचे किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करायचे. तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर थँक्यू सो मच मित्रांनो इथपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी. असंच नेहमी पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि असंच नेहमी मी नवीन एडिटिंगची व्हिडिओ आणत जाईल तुमच्या सर्वांसाठी. तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिकत राहा.